हाय फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत यम्मी पास्ता मसाला. बारीक चिरलेली ढोबळी मिरची, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो, लाल तिखट, हळद, मीठ, टोमॅटो सॉस. मी घेतला आहे पास्ता. आता कढईत पाणी गरम करूया. थोडं मीठ टाकूया. उकळत्या पाण्यामध्ये पास्ता टाकूया. आता हा पास्ता आपण उकळून घेऊया. आपण काढलेल्या भाज्या मिक्स करूया. इथे मी पास्ता मसाला पाण्यात मिक्स केला आहे. आपण यात उकळलेला पास्ता टाकूया. थोडासा टोमॅटो सॉस, थोडी कोथिंबीर. आपला यम्मी पास्ता तयार आहे. आपण पुन्हा भेटूया. बाय बाय.